माझं नाव दिनेश दशरथ दळवी. मी बदलापूरवरून आलो आहे. ऑर्चिडमध्ये आतापर्यंत 20 वर्षापासून माझी इथे सर्व्हिस झालेली आहे गाडीची. ह्याच्या आधी पण गाडी माझी होती, ती इथूनच सर्व्हिस केलेली मी. सीट कवर वगैरे एकदम चांगल्या क्वालिटीचं मटेरियल असतं, काम पण एकदम बेस्ट असतं. ह्याच्या आधी पण इनोवा वगैरे होती आमच्या भावाची, तीसुद्धा इथून करून नेली. आणि त्याची वॉरंटी गॅरंटी बोलला तर म्हणजे जोपर्यंत गाडी आहे तोपर्यंत त्याला काही त्रास न लागत, म्हणजे एकदम परफेक्ट फिटिंग आहे. त्याबद्दल माझा अनुभव तो खूप चांगला आहे त्याबद्दल.